नमस्कार पुणेकर्स, मिस्टर स्मूदीमध्ये आपले स्वागत आहे। आम्ही घेऊन आलो आहे तुमच्यासाठी स्पेशल फ्रूट प्लेट्स, व्हेजीज, सलाड्स आणि स्प्राउट्स। आम्ही तुमच्या घरापर्यंत सर्व काही विनाशुल्क पोहोचत असतो। आमची डिलिव्हरी सकाळी 6 ते 9 आणि संध्याकाळी 5 ते 8 तुमच्या टाईमनुसार होत असते। आमच्या प्लेटमध्ये तुम्हाला तब्बल 12 ते 15 प्रकारचे फ्रूट्स मिळतात, जे की दर 1 ते 2 दिवसाआड चेंज होत राहतात। याबरोबरच आम्ही डिटॉक्स ड्रिंक्स, ज्युसेस, शेक्स आणि स्मूदीज देखील सर्व करत असतो। आमची प्रत्येक ऑर्डर कस्टमायझेबल आहे, जी तुम्ही तुमच्या हिशोबाने कस्टमाइज देखील करू शकतात। आम्ही संपूर्ण पुण्यामध्ये डिलिव्हरी करतो। मिस्टर स्मूदीचा फक्त एकच हेतू आहे, ग्राहकांची संतुष्टी। आमच्या इथे सॅम्पल प्लेट्स देखील अवेलेबल आहे, तेही फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये। मग वाट कसली बघताय? आजच मिस्टर स्मूदीशी संपर्क साधा आणि फ्रूट प्लेट, सॅलड किंवा ज्युसेस आणि शेक्स ऑर्डर करा।